विसर्जनाला जे जनरली नैवेद्य असतो तो म्हणजे प्रमुख म्हणजे वाटली डाळीचा। तर आज आपण त्याची रेसिपी बघणार आहोत। चला आपण आता जाऊया रेसिपी करायला। वाटली डाळ आपण दोन प्रकारे बनवणार आहोत। तर दोन्ही प्रकारे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी हरभऱ्याची डाळ, मोहरी, हळद, हिंग, लाल तिखट, लिंबू रस, कोथिंबीर, खोवलेला ओला नारळ, मीठ, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि साखर। हरभऱ्याची डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 3 तासासाठी पाण्यात भिजवून ठेवायची। साधारण 1 पेर बुडेल एवढं पाणी घालायचे। 3 तास झालेत, डाळ छान भिजली आहे। ही भिजलेली डाळ आपल्याला मिक्सर मध्ये जाडसर वाटून घ्यायची आहे। वाटताना त्याच्यामध्ये 2 चमचे जिरे आणि 2-3 हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आणि 2 चमचे पाणी घालायचे। ही डाळ आपण 2 प्रकारे बनवणार आहोत, म्हणून आपण याचे 2 समान भाग करूया। एक भाग वाटलेली डाळ साध्या बोल मध्ये काढून घ्यायची आणि दुसरा भाग आपण दुसऱ्या बोल मध्ये काढून घ्यायची। तर त्या भांड्याला आपण हाताने जरा तेल लावून घेणार आहोत। आता पहिला पारंपरिक प्रकार बघूया। एका कढईमध्ये 1 वाटी वाटलेल्या डाळीसाठी पाव वाटी तेल घ्यायचे। तेल जरा जास्त लागतं। तेल छान तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरे, 1 चमचा हिंग, 1 चमचा हळद आणि खमंगपणासाठी 1 चमचा तिखट घालायचे। आणि हे सगळं छान परतून झालं की त्याच्यामध्ये आपण वाटलेली डाळ घालूया। आणि डाळ घालून झाली की परत एकदा याला छान परतून घ्यायचंय। परतून झालं की याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घालून याला छान परत एकदा परतून घ्यायचंय। आता परतून झालं की याच्यावरती झाकण ठेवून याला 3 ते 4 मिनिटं दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे। 2-3 मिनिटं झाली आहेत। याच्यावर आपण थोडंसं ओलं खोबरं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया। खोबरं कोथिंबीर घातल्यावर परत झाकून 1 मिनिट ठेवायचंय आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि साधारण 1 चमचा लिंबू रस घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचंय। चला, प्रसादासाठी खमंग वाटली डाळ तयार आहे। याच्यावर सजावटीसाठी परत थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालूया। आता आपण वाटल्या डाळीचा दुसरा प्रकार बघणार आहोत। त्याच्यासाठी एका कुकर मध्ये साधारण 1 ग्लास पाणी घालायचे, जाळी ठेवायची आहे आणि या जाळीवर आपण मगाशी भांड्याला तेल लावून काढून ठेवलेली वाटल्या डाळीचा डबा ठेवायचा आहे आणि झाकण लावून साधारण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात। आता 4 शिट्ट्या झाल्यात, आपण ही शिजलेली डाळ काढून घेऊया आणि ती एका ताटलीमध्ये मोकळी करून घ्यायची आहे आपल्याला हाताने। आता ही डाळ छान मोकळी झाली आहे। आता एका नॉनस्टिक पॅन मध्ये आपण अगदी चमचाभर तेल घालूया। याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरे घालायचे, 1 चमचा हिंग घालायचे, 1 चमचा हळद घालायची आहे, 3-4 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत। खमंगपणासाठी लाल तिखट घालायचे 1 छोटा चमचा। थोडंसं परतून घ्यायचे आणि आपण हाताने मोकळी करून ठेवलेली ही डाळ याच्यामध्ये घालायची आहे। ही आपण ऑलरेडी कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे याला अतिशय कमी तेल लागतं। आता आपण हे छान परतून घ्यायचे। आता हे छान परतून झालं की याच्यावर झाकण ठेवायचे आणि साधारण 3 ते 4 मिनिटं याला छान दणदणीत वाफ आणायची आहे। आता 2-3 मिनिटं झाली आहेत। याला परत एकदा छान परतून घ्यायचे। परतून झालं की याच्यामध्ये 1 छोटा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालायचे। वरून थोडीशी कोथिंबीर आणि खोवलेला ओला नारळ घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे। ओला नारळ आणि कोथिंबीर घातल्यावर झाकण ठेवून परत एकदा 1 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे। आता गॅस बंद करायचा आहे आणि 1 चमचा लिंबू रस घालून मिक्स करून घ्यायचे। चला, आता हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी तितकीच खमंग पण कमी तेलात होणारी वाटली डाळीचा दुसरा प्रकारही तयार आहे। तोही आपण एका बोल मध्ये काढून घेऊया आणि त्याच्यावरही आपण थोडासा खोवलेला ओला नारळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। तर गौरी विसर्जनाच्या दिवशी प्रसादासाठी ही खमंग वाटली डाळ जरूर करून बघा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका।